राशीज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आजची रेसिपी आहे मिरची व हिंगाचं झटपट होणारं वरण। यासाठी लागणारं साहित्य इथे मी 2 छोटे चमचे तूर डाळ व 2 छोटे चमचे मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांच्यासाठी हे वरण खूपच उपयुक्त आहे, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास कमी होणार। त्यानंतर चवीपुरतं गूळ, साजूक तूप, हळद, हिंग, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर। इथे मी 4 हिरव्या मिरच्या मधून उभ्या चिरून 2 तुकडे करून घेतलेले आहेत। आवश्यकतेनुसार पाणी। एका छोट्या कुकरमध्ये आपण दोन्ही डाळ एकत्र करून घालायचे आहेत। त्यानंतर त्यात पाणी, पाव छोटा चमचा हळद घालून कुकरचे झाकण बंद करून हाय फ्लेमवर 5 शिट्या काढून घेणार आहोत। कुकर बंद केल्यावर त्यात आपण घालणार आहोत हिंग, गूळ, मीठ, मिरची आणि कोथिंबीर आणि पुन्हा एकदा वरण उकळी येण्यासाठी हाय फ्लेमवर ठेवणार आहोत। 5 मिनिटांनंतर वरणाला अशी छान उकळी आल्यावर त्यात आपण तूप घालणार आहोत।